नागपूरमध्ये डबल मर्डर केस झाली आहे। लोखंडी रॉडनं दोघांची हत्या झाली आहे। उपचारादरम्यान दोन्ही तरुणांचा मृत्यू झालाय। नागपूरच्या वसंतराव नाईक झोपडपट्टीमध्ये काल रात्री गुन्हेगार पार्श्वभूमीच्या 2 तरुणांवर हा जीवघेणा हल्ला करण्यात आला होता आणि दोघांवर लोखंडी रॉडनं हा हल्ला झाला। सख्या भावानं हा हल्ला केला होता। सागर आणि लक्ष्मण गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते आणि ते चंदू आणि पंकज या दोन्ही भावंडांना आपल्या सोबत राहण्यासाठी दबाव आणत होते। चुकीच्या कामात सहभागी होण्यासाठी दबाव आणत होते आणि त्यामधून हे हत्याकांड झाल्याचं समोर आलंय। तर नागपूरमधून ही महत्त्वाची बातमी, लोखंडी रॉडनं दोघांची हत्या झालेली आहे आणि यामध्ये दोघांचाही मृत्यू झालाय। नागपूरमध्ये अशा प्रकारे दुहेरी हत्याकांड झालेलं आहे आणि या संदर्भात आता पोलीस पुढचा तपास करतात।